नामदेवा पुत्र झाला विठोबा बारिशासी आला नामदेवा पुत्र झाला विठोबा पंढरी अवघी दुमा दुमाली पंढरी अवघी विठ्ठल विठ्ठल गजरी जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमा दुमाली पंढरी अवघी दुमा दुमाली वृत्ती ज्ञानदेव सोपाना वृत्ती ज्ञानदेव सोपाना
आज तिन्ही गणपतीचं विसर्जन या ठिकाणी होलं आणि तिन्ही गणपती म्हणजे लोकमान्य गणेशोत्सव विश्वस्त मंडळ तसंच सार्वजनिक आणि पोलीस या तिघांचेही गणपती एकत्र येऊन त्रिसंगम असा झालेला आहे. संपूर्ण सर्व लोक या त्रिसंगमामध्ये न्हावून गेलेले आहेत. पेडणे येथील लोकमान्य गणेशोत्सवाने ढोल ताशे पथक तसंच सार्वजनिक दिंडी आणि पोलीस यांची दिंडी अतिशय आनंदोत्सवात हा विसर्जन संगम या ठिकाणी घडून आलेला आहे. आणि सार्वजनिक गणपती आपल्या खारेबान येथील गिरीवरती तर पोलीस हे सुद्धा खारेबान येथे आणि पेडणे लोकमान्य गणेशोत्सव मंडळ नैबाग या गिरी विसर्जनात झालेले आहे. आणि अतिशय वातावरणात संपूर्ण लोक आणि पेडणे महाल अतिशय ढोल ताशा तसंच दिंडी आणि यामध्ये न्हावून गेलेला आहे. खरोखरच हा एक आनंददायी असा क्षण या ठिकाणी विसर्जनाचा सर्वांना लाभलेला आहे. सर्व पेडण्यातील तमाम भक्तगण याचा आनंद घेत विसर्जनासाठी चालले आहे.